महाराष्ट्रात आज काँग्रेस पक्षाने काँग्रेस गोवा प्रदेश च्या नेतृत्वाखाली NSUI यूथ काँग्रेस मायनॉरिटी महिला काँग्रेस सर्व काँग्रेसचे लीडर्स आणि कार्यकर्ते आज इथे आम्ही प्रोटेस्ट करायला जमलो आहेत। विषय एकच आहे, जे नोकऱ्या पैसे घेऊन विकल्या चाललेल्या आहेत त्याचा निषेध करण्यासाठी आज सर्वजण आम्ही एकत्र आलो आहे। वारंवार हा विषय नजरेत आणून सुद्धा कंप्लेंट देऊन सुद्धा त्याची काही सुद्धा पाठपुरावा होत नाहीये किंवा एन्क्वायरी होत नाहीये आणि म्हणूनच आज इंडिपेंडेंट जजच्या अंडरमध्ये एक ज्युडिशियल एन्क्वायरी लावली पाहिजे ही डिमांड काँग्रेस पार्टीने आज इथे केलेली आहे। जे आमच्या नेते राहुल गांधींनी सांगितलेलं आहे की आम्ही जेव्हा सत्तेत येणार किंवा तुमचा आशीर्वाद जेव्हा केव्हा आम्हाला मिळणार आम्ही निश्चितच नोकऱ्या लावायचं काम पहिलं करू आणि म्हणूनच जिथे जिथे काँग्रेसचं सरकार आहे तिथे नोकऱ्या देण्याचं काम आणि गॅरंटीच्या मार्फत ज्यांना नोकऱ्या देता येत नाहीये त्यांना उचित असे तोपर्यंत घर चालवायला तरी जसं कर्नाटकामध्ये 3,000 रुपये डिग्री होल्डरला, 2,000 रुपये डिप्लोमा होल्डरला 2 वर्षासाठी ज्यांना जॉब्स नाही येत असं सरकार चालवतं काँग्रेस पक्ष कुठे पण इथे चाललंय की प्रत्येक माणूस जो एक कष्ट करून विद्यार्थी आज कॉलेज पास आउट होतो, आज आशा करतो की कुठे प्रायव्हेट कॉर्पोरेटमध्ये मला पैसे द्यायला जमत नाही तर मी ॲटलिस्ट सरकारमध्ये जॉब लावेल, तर तिथे पण ह्यांनी तिथं मार्केट लावून ठेवलेलं आहे। जे आमच्या नेते राहुल गांधींनी सांगितलेलं आहे की आम्ही जेव्हा सत्तेत येणार किंवा तुमचा आशीर्वाद जेव्हा केव्हा आम्हाला मिळणार आम्ही निश्चितच नोकऱ्या लावायचं काम पहिलं करू आणि म्हणूनच जिथे जिथे काँग्रेसचं सरकार आहे तिथे नोकऱ्या देण्याचं काम आणि गॅरंटीच्या मार्फत ज्यांना नोकऱ्या देता येत नाहीये त्यांना उचित असे तोपर्यंत घर चालवायला तरी जसं कर्नाटकामध्ये 3,000 रुपये डिग्री होल्डरला, 2,000 रुपये डिप्लोमा होल्डरला 2 वर्षासाठी ज्यांना जॉब्स नाही येत असं सरकार चालवतं काँग्रेस पक्ष कुठे पण इथे चाललंय की प्रत्येक माणूस जो एक कष्ट करून विद्यार्थी आज कॉलेज पास आउट होतो, आज आशा करतो की कुठे प्रायव्हेट कॉर्पोरेटमध्ये मला पैसे द्यायला जमत नाही तर मी ॲटलिस्ट सरकारमध्ये जॉब लावेल, तर तिथे पण ह्यांनी तिथं मार्केट लावून ठेवलेलं आहे। जे आमच्या नेते राहुल गांधींनी सांगितलेलं आहे की आम्ही जेव्हा सत्तेत येणार किंवा तुमचा आशीर्वाद जेव्हा केव्हा आम्हाला मिळणार आम्ही निश्चितच नोकऱ्या लावायचं काम पहिलं करू आणि म्हणूनच जिथे जिथे काँग्रेसचं सरकार आहे तिथे नोकऱ्या देण्याचं काम आणि गॅरंटीच्या मार्फत ज्यांना नोकऱ्या देता येत नाहीये त्यांना उचित असे तोपर्यंत घर चालवायला तरी जसं कर्नाटकामध्ये 3,000 रुपये डिग्री होल्डरला, 2,000 रुपये डिप्लोमा होल्डरला 2 वर्षासाठी ज्यांना जॉब्स नाही येत असं सरकार चालवतं काँग्रेस पक्ष कुठे पण इथे चाललंय की प्रत्येक माणूस जो एक कष्ट करून विद्यार्थी आज कॉलेज पास आउट होतो, आज आशा करतो की कुठे प्रायव्हेट कॉर्पोरेटमध्ये मला पैसे द्यायला जमत नाही तर मी ॲटलिस्ट सरकारमध्ये जॉब लावेल, तर तिथे पण ह्यांनी तिथं मार्केट लावून ठेवलेलं आहे।